फ्रेंड्स, अर्पणा मात्री चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे। लवकरच नवरात्री सुरू होत आहे आणि नवरात्रीमध्ये देवींची ओटी कशी भरायची, कुलदेवतेची ओटी कशी भरायची, काय काय साहित्य घेऊन जायचं, तसेच तिचा मानपान कसा करायचा ह्यावरती मी एक छानसा व्हिडिओ अपलोड केलेला आहे। तुम्ही जर पाहिला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। तसेच व्हिडिओच्या शेवटी एंड स्क्रीनला सुद्धा तुम्हाला तो व्हिडिओ दिसेल, नक्की पाहून घ्या। आपण देवींची ओटी भरण्यासाठी खण विकत घेतो, तर हे खण बाजारामध्ये असे आपल्याला मिळतात आणि हे अगदी छोट्याशा कपड्यापासून बनवलेले असतात, जाळीदार, आणि न्यूजपेपरला अशा पद्धतीने लपेटलेले असतात आणि हा खण आपल्याला 10 ते 15 रुपयाला विकला जातो। तर असा खणाने देवीची ओटी भरणे योग्य आहे का? तर नाही। तर आपण घरच्या घरी ब्लाउज पीस आणून छानसा खण कसा तयार करायचा, झटपट हा खण घरच्या घरी कसा बनवायचा हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे। तसेच ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या मैत्रिणी घरी छोटे छोटे उद्योग करतात त्यांच्यासाठी एक टिप किंवा एक छानशी आयडिया देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता तुम्ही नक्की पहा। आता चला पाहूया हा खण झटपट स्टेप बाय स्टेप कसा बनवायचा। हे पहा, हे खण बनवण्यासाठी मी ह्याचे ब्लाउज पीस आणलेले आहेत। तर आपण काठाच्या ब्लाउज पीस पासून तसेच प्लेन ब्लाउज पीस पासून दोन्ही पासून खण बनवू शकतो। तर हा 1 मीटर ब्लाउज पीस आहे आणि हा थोडासा लहान आहे, तर दोन्ही पासून मी तुम्हाला खण कसा बनवायचा ते दाखवणार आहे। तर पहिले आपण काठाच्या ब्लाउज पीस पासून हा खण बनवणार आहोत। तर आपण हा ब्लाउज पीस ओपन केल्यानंतर त्याला अशा घड्या घातलेल्या असतात, त्याचाच आपण उपयोग करणार आहोत। हे बघा, आपण ब्लाउज पीस आता ओपन केलेला आहे आणि अर्ध्यावरती हा फोल्ड केलेला आहे। हे बघा, अर्ध्यावरती फोल्ड केल्यानंतर पुन्हा अर्ध्या भागाचा अर्धा भाग म्हणजे जो मधला फोल्ड आहे तिथपर्यंत आपण फोल्ड करणार आहोत आणि पुन्हा अजून एक फोल्ड करणार आहोत। म्हणजे आपण एका ब्लाउज पीसचे 3 भाग केलेले आहेत। 2 भाग हे छोटे झालेले आहेत आणि एक भाग आपण मोठा ठेवलेला आहे, म्हणजे जिथे काठ आहे तो भाग आपण मोठा ठेवलेला आहे। आणि उलट्या बाजूने आपण खण तयार करायला घेणार आहोत, म्हणजे जी काठाचा भाग आहे तो प्लेन भाग आहे तो आपण खालच्या बाजूने ठेवलेला आहे आणि फोल्ड केलेला भाग आहे तो वरती ठेवलेला आहे। आता आपण डाव्या बाजूने खण बनवायला सुरुवात करणार आहोत। तर हे जे टोक आहे जिथे आपला काठ आहे ते आपण हातात पकडायचं आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे की आपला हा समोस्यासारखा त्रिकोण तयार झालेला आहे। तुम्ही पाहू शकता, हा बघा, हा त्रिकोण तयार झालेला आहे, हा काटकोन त्रिकोणासारखा त्रिकोण तयार झालेला आहे। आणि आपल्याला खण तयार करायचा आहे तर खणाचा हा काटकोन त्रिकोण नसून असा उभा त्रिकोण असतो, म्हणजे जसं गणिताच्या भाषेत बघितलं तर हा समभुज त्रिकोण आहे आणि आपला तयार झालेला त्रिकोण हा काटकोन त्रिकोण आहे। मग खणासारखा त्रिकोण तयार करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर जिथे आपण फोल्ड केलेला आहे काठाच्या बाजूनी तिथून आपल्याला 1 ते 1.5 इंचावरती असं बोट ठेवायचं आहे आणि आपण हे टोक आहे ब्लाउज पीसचं ते ह्या काठावरती अशा पद्धतीने फोल्ड केलेला आहे। आता हा त्रिकोण व्यवस्थित दिसत नाही, पण हळूहळू आपला खण तयार होणार आहे। बघा, आता इथे हे टोक आणल्यानंतर तिथे आपण हात पकडायचा आहे आणि पुन्हा एकदा फोल्ड करायचा आहे। तरी सुद्धा आपला त्रिकोण व्यवस्थित तयार झालेला नाहीये, इथे एक फोल्ड दिसतोय, म्हणून आपण अजून एकदा आता व्यवस्थितपणे इथे बोट पकडून फोल्ड करायचा आहे। बघा, आता आपला त्रिकोण छान तयार झालेला आहे का? खणासारखा त्रिकोण हा तयार झालेला आहे, परंतु आपल्याला काठ छान आला पाहिजे मोठा। इथे छोटासा काठ आलेला आहे, त्यासाठी अजून एक फोल्ड करूया। प्रत्येक वेळी फोल्ड करताना टोक व्यवस्थित येईल अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे, व्यवस्थित बोट पकडून। हे बघा, छानसा आपला खणाचा त्रिकोण तयार झालेला आहे। आता हा उरलेला कपडा आहे हा आपण अशा पद्धतीने दुमडून आतमध्ये व्यवस्थितपणे टाकायचा आहे। एका ठिकाणी गठ्ठा होणार नाही अशा पद्धतीने कपडा पसरवायचा आहे। आणि हा बघा, आपला छानसा खण तयार झालेला आहे। अगदी दोन्ही बाजूने तुम्ही बघा, छानसा आपला खण तयार झालेला आहे की नाही? अगदी सोपा बनवण्यासाठी। तुम्हाला अजून मी एक प्लेन ब्लाउज पीसचा सुद्धा बनवून दाखवते, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल।
आता हा ब्लाउज पीस सुद्धा आपण ओपन करूया। जिथे ओपन बाजू आहे ती आपण वरती घ्यायची आहे, अर्ध्यावरती आपण व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे। आणि प्रत्येक वेळेला ब्लाउज पीसची घडी व्यवस्थित असेलच असं नाही। आता ब्लाउज पीस व्यवस्थित उघडल्यानंतर आपण पुन्हा अर्ध्या भागावरती एक घडी करूया आणि पुन्हा एक घडी करूया आणि जिकडे घडी केलेली आहे तो भाग आपण वरती ठेवलेला आहे। तर डाव्या बाजूनी पुन्हा आपण हा कोपरा आहे हा फोल्ड करूया। समोशासारखी घडी मिळालेली आहे, 1.5 इंचावरती बोट ठेवूया आणि ब्लाउज पीसचं हे टोक ह्या वरच्या किनारीवर आणूया। आता पुन्हा इकडे एक बोट ठेवून अजून एक फोल्ड करूया। जिथपर्यंत आपल्याला व्यवस्थित खण मिळत नाही तोपर्यंत आपण हा फोल्ड केलेला आहे। हा बघा आता आपला खण व्यवस्थित तयार झालेला आहे। आता हा उरलेला भाग आहे, हा आता ब्लाउज पीस कमी असल्यामुळे थोडाच उरलेला आहे। तर आता व्यवस्थितपणे आपण आतमध्ये टाकून देऊया। अगदी 2-3 वेळा तुम्ही बनवला की तुम्हालाही सरावाने छान हा खण जमेल। आणि हा आपला प्लेन ब्लाउज पीसचा सुंदर असा खण तयार झालेला आहे। बघा मी दोन्हीही खण तुम्हाला झटपट बनवून दाखवलेले आहेत। आता ह्याचप्रमाणे मी अजून काही खण बनवलेले आहेत। हे बघा कॉटनचा ब्लाउज पीस आहे, छान किनारीवाला, ह्याचा सुद्धा मी असाच बनवलेला आहे। हा अजून एक आहे आणि हा अजून एक प्लेन आहे। अशा पद्धतीने छान छान कलरचे ब्लाउज पीस आणून तुम्ही खण घरच्या घरी बनवू शकता। तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने सुंदर छान छान कलरचे ब्लाउज पीस होलसेलने आणून तुम्ही छानसे खण बनवून घरी देवींची ओटी भरू शकता। तसेच आपण आपल्या घरी जेव्हा सुहासिनी येतात, सौभाग्यवती स्त्रिया, त्यांची ओटी भरतो नवीन लग्न झालेल्या मुलींची, तेव्हा सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने खण बनवून त्यांची ओटी भरू शकता। हा खण बनवल्यानंतर आपण हे जे मध्ये इन्सर्ट केलेला आहे राहिलेला कपडा, त्याच्या आधी त्याच्यामध्ये तांदूळ वगैरे भरून जर तुम्ही वरती थोडेसे तांदूळ ठेवून आणि नारळ, पैसे आणि एखादं फळ ठेवून ओटी भरली तर ते तांदूळ सांडत नाहीत इथे तिथे आणि व्यवस्थित ओटी भरली जाते। बघा आपण काही वेळेला ओटी भरतो आणि ती पिशवीमध्ये भरताना त्यातले तांदूळ सगळीकडे सांडतात, तर तसं होऊ नये म्हणून आपण हा सुंदरसा खण बनवून ह्याच्यामध्ये तांदूळ भरून सुद्धा ओटी भरू शकतो। कशी आयडिया आहे नक्की मला कमेंट्स करून कळवा। तसंच मैत्रिणींनो, तुम्हाला एक छोटीशी टिप देते, जर तुम्ही घरच्या घरी छोटेसे काहीतरी व्यवसाय करू इच्छित असाल किंवा करत असाल तर त्या जोडीलाच तुम्ही होलसेलमधून अशा पद्धतीने ब्लाउज पीस आणून अगदी 4-5 डझन एकत्र घेतले तर तुम्हाला अगदी कमी किमतीत हे ब्लाउज पीस मिळतील। तुम्ही घरच्या घरी असे खण बनवून विकू शकता। ह्याच्या जोडीला तुम्ही ओटीचं सामान सुद्धा विकू शकता आणि स्वतःला थोडंसं प्रॉफिट घेऊन तुम्ही हे खण आणि ओटीचं सामान विकलं तर तुम्हाला एक छोटासा घरच्या घरी करण्यासाठी हा छानसा व्यवसाय आहे। तर नक्की ह्यावरती विचार करा आणि ही टिप तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्स करून कळवा। तसेच आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, कमेंट्स करून तर कळवाच। असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी अर्पणा म्हात्रे चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल। स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा। बाय फ्रेंड्स, नमस्कार।